आज नको वाटतंय काय. लेवल 3 आहे जॅकेट. घातलंय. कुठे रे? नाही तू माझ्याकडून चुकून शिकलो तो कोणाला मारतो काय माहिती. तो बघ, तुला मारतोय. नॉकआउट केलाय त्याला. तर मरेल. नाही मेरा तो आला. आलं नाही रे मेलेल्याचं. रिवाईव्ह गेला असणार कोणतरी. मेला मेला आपलं. एक किल झाला. त्याचं नाव पाबलो होतं. पाबलो. पाबलो 7. पाबलो एस्कोबार 7 असणार तो. कुठं जायचंय? आवाज येत आहे तसं मला वाटतं पण तुझं मागे. सर्कल कुठे छोटा होता आता बघायला पाहिजे. पाण्यामधून कोण येतो का बघायला पाहिजे. बरोबर दिसला दिसला दिसला. Kill is mine. कार 98 नाही रे एवढी खास. AWM ती AWM.
नाही दिसत आहे. हम्म. दिन्या कुठे गेला? हाय हाय. वन 95 ला पळतोय, 195 ला. छोट्या घरात गेला वाटतं. नाही, झाडा मागे यार दिसत नाही. हा, आली गेला. तो पडली. नाही. बसले. अरे तिकडे सर्कल गेला बघ ना भेंडी कसा. नशीब बघ कसं चालतं. सर, त्या खोपऱ्यातून मारत ते पण नाही दिसत आहे. परत पडली. स्कूल मधून नव्हता मारत यार. बिल्डिंग मध्ये येते कुठल्या तरी. दिसत पण नाही तो. मागून बसली बेकार. हेल्थ किट आहे का रे कोणाकडे एक्स्ट्रा? मेडिकेट आहे माझ्याकडे. ये, तू लांब बस पण माझ्यापासून.
आतमध्ये आहेत ते लोक, बिल्डिंग मध्ये. स्कूल मध्ये आहेत. मी पण. ते बघ समोर ह्या बिल्डिंग मध्ये. कोणत्या? मारला. दिसला काय? समोर होता यार माझ्या. मार मार. रोज जाणार. ठीक आहे, ठीक आहे. तिने आतमध्ये जा त्याच्या बरोबर. जर ते गेलं बाहेर तो. दुसरा एकच फोन राहिला कमी ना. झाले तुझ्या. हेल्थ कमी झाली खूप. पडली पडली. कुठून? बाहेरून मारतो. बाहेर आहे तो, मारणार आहे तो. जिंकलो. वा, एक नंबर.